माझं नाव अरुणा प्रकाश मोहिते. मला 5-6 वर्षापासून गुडघ्याचा त्रास होता. इथं आल्यानंतर ऑपरेशन केल्यानंतर मला एकदम बरं वाटायला लागलं. इथले डॉक्टर एकदम चांगले आहेत, सगळं व्यवस्थित आहे. पहिले एक दिवस त्रास झाला, नंतर मग मला कशाचाच त्रास नाही. मी आता चालायला लागले. पहिल्यापेक्षा एकदम आता व्यवस्थित चालते. 1 महिन्यामध्ये अजून प्रोसेस चांगली होईल. आईला गेल्या 5-6 वर्षापासून दोघं गुडघ्यांचा त्रास होता. आईचं चालताना दोन्ही बाजूला वेट जास्त असल्यामुळे खूप जास्त त्रास होत होता. आईला बाथरूम आणि हॉल आणि बेडरूम एवढंच तिचा विषय होता. सरांकडे घेऊन आलो आम्ही. डॉक्टर अरविंद माळी आमचे मित्र आहेत, त्यांनी सरांचं रिकमेंडेशन दिलं. सरांना भेटल्यानंतर लगेच आईने डिसाईड केलं की आपल्याला ऑपरेशन करायचं. आणि सरांचं कन्सल्टेशन झाल्यानंतर 1 आठवड्यानंतर आपण आईचं पायाचं दोघं नीज रिप्लेस केले. आता आईला अगदी व्यवस्थित चालता येते आणि त्याच्यासाठी अभिषेक आणि डॅनी यांनी आम्हाला खूप मदत केली. आणि बाकी असिस्टंट जे स्टाफ आहेत ते आहेत, मावशी आहेत, त्यांनी वेळेवर आईला म्हणजे आईने कॉल केल्यानंतर कुठलीही नस किंवा कुठलीही मावशी धावतच 1 मिनिटाच्या आधी आईच्या जवळ आलेले आहेत.